नवक्रांती मशिनरी पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आलेलो आहोत. मल्टीसीडर 7 कांदा पेरू शकता. कांदा, कोथिंबीर, मेथी, धने, गाजर, बीट, कोबी, फ्लावर पेरणी यंत्र आहे. याच्यामध्ये तुम्ही अंतर 6 इंचापासून तुम्ही 36 इंचापर्यंत अंतर कवर करू शकता. 2 बियामधलं अंतर 2 इंच 3 इंच 4 इंच असं 24 इंचापर्यंत अंतर कवर करू शकता. त्याच्यानंतर हे तुम्ही यांनी नर्सरी व रोपवाटिका तयार करू शकता. मास्टर 5 म्हणून आहे आणि याच्यानंतर हे जम्बो म्हणून आहे. याच्या 2 ओळीतलं अंतर 4 इंच आहे. याचं तुम्हाला 2 पानामधील अंतर जे आहे ते 4 इंच आहे. 2 बियामधलं अंतर 2 इंच 3 इंच करू शकता. ते नंतर आहे 2 ओळीतलं अंतर त्याचं मास्टर 6 म्हणून आहे. त्याचं 2 ओळीतलं अंतर 3 इंच आहे. नंतर त्याच्यामधलं त्याच्यातलंच एक मास्टर 4 म्हणून आहे. हे तुम्ही 2 ओळीतलं अंतर 4 इंच आहे. त्याच्यानंतर हे अटॅचमेंटवाला आलं आहे. पाठीमागे पुढे फळ ॲडजस्टमेंट करू शकता. त्याच्यानंतर हे प्रोसिडर म्हणून आहे. याने तुम्ही मका सोयाबीन कापूस सर्व पेरू शकता. त्याच्यानंतर त्याच्यातलंच ते 2 फणाचं पण आहे. त्याने तुम्ही मका सोयाबीन कापूस तूर सर्व पेरू शकता. आणि याच्यासाठी पुनर्लागवड करायची गरज नाही. बियामध्ये 50% बचत होती. एका दिवसामध्ये तुम्हाला 3 एकर पेरून होतं. आणि मजुरीमध्ये जवळजवळ 35 ते 40 मजुराचं काम तुम्ही एक यंत्र करतं. म्हणजे बियामध्ये 50% बचत. एक एकर पेरलं तरी तुमचं त्याचे पैसे वसूल होतात. त्यामध्ये 2 किलोची बियाण्याची बचत होते. प्लस मजुरीचे जवळजवळ 10 ते 15 हजारमध्ये बचत होते. पुनर्लागवड करायची गरज नाही. काय नाही काय नाही. एकदा लागवड केली पेरणी केली की त्याच्यावरची रोग प्रतिकार शक्ती वाढते. रोग पडत नाही काय नाही. म्हणजे खर्चही कमी होतो.